आपण ज्याला म्हणू शकतो आपला जो उद्योग आहे तो क्वालिटीमध्ये कमी नाही, तो आपण ज्याला म्हणू शकतो की त्याची जी कॉम्पिटिटिव्हनेस आहे त्याच्यामध्ये कमी नाही. पण आता जी स्पर्धेसाठी लागणारी एक इकोसिस्टम तयार व्हायला पाहिजे, जी चायनामध्ये आपण ज्याला म्हणू शकतो मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात आणि मग छोट्या कंपन्या त्याच्यामध्ये येत जातात, तर तो एक ती जी मानसिकता आहे ती आपल्या आपण ज्याला म्हणू शकतो इंडस्ट्रीजमध्ये येणं आवश्यक आहे. तर तिथे माझ्या दृष्टिकोनातनं जरा आपण काम करण्याची. आपण ज्याला म्हणू शकतो की आता जागतिक पातळीवरती असं एक म्हटलं जातं की इंडस्ट्री 4.0 म्हणजे ज्याला ते म्हणतात सायबर फिजिकल डिजिटल सिस्टम्स, म्हणजे जसं मी म्हटलं की प्रत्येक उपकरण हे पुढे सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये घुसणार आहे. त्याच्या अगोदर एक इंडस्ट्री 3.0 असं म्हटलं जातं की जिस इज बेसिकली मॅन्युफॅक्चरिंग. आज नाशिकमधली बहुतांश इंडस्ट्री इज इंडस्ट्री 3.0. आपल्याला त्याला 4.0 नेण्याची आवश्यकता आहे. तर मी नाशिकला त्या इंडस्ट्री 3.0 मध्ये आज बघतो. सर, आणखी शेवटचा प्रश्न आहे तो मगाशी बोलायचा म्हणतो, जसं तुम्ही नाशिकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं प्रपोजल आणलं होतं, पाहिलं होतं, अभ्यास करत होता, तसं काही नाही त्याच्यावरती मी आत्ता काही नाही, मी आत्ता काहीच बोलू शकत नाही. तसं तुम्ही पाहता इंडियामध्ये नाही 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 आत्ता आम्ही काहीच म्हणजे बोलू शकत नाही मी त्या विषयावरती. ऑनेस्टली इट्स नॉट डन. नाशिकमधल्या गुंतवणुकीचं वातावरण सगळीकडेच पोषक. माझ्या दृष्टिकोनातनं गुंतवणूक ही आपण ज्याला म्हणतो ओढली गेली पाहिजे आणि ती आता इकडले ज्या लोकल इंडस्ट्रीज आहेत त्यांनी ओढून घेतली पाहिजे. आणि म्हणून मी म्हटलं की इकोसिस्टम तयार करा, अभ्यासक्रम तयार करा, त्याच्यासाठी लागणारी एक वैचारिक क्षमता. आज जेव्हा तुम्ही जागतिक प्लॅटफॉर्म्सवरती जाता तेव्हा किती लोक आपली ह्याविषयी बोलू शकतात, मोठे उद्योजक बोलतात, अप्रतिम आहेत. छोटे उद्योजक आहेत त्यांनी स्वतःला प्रोजेक्ट त्या पद्धतीने करत ते पण फार महत्त्वाचं. अबाउट द लोकल वेंडर्स, येस, वी आर मॅन्युफॅक्चरिंग द मशीन अँड मोड ॲट अंबानस मुंबई अँड वी आर लुकिंग फॉर द आर द लोकल वेंडर्स that of course the low cost, but more than that we are focusing on the quality, because accuracy of our parts is very important to manufacture our machine and mold. So, and some of the vendors already supply parts to our company, so and some of them prove that their ability and the possibility to supply the parts with the good quality and the good price and also the good delivery. So the I heard that a lot of possibility and a lot of vendors here Nashik, so we decided to come to this business meet to find out more local vendors and suppliers which can supply the good parts to our company. You having any client from Nashik? Yes. You having client base? Yes. Yes, we have. Or we already have. What is the business quantum of earlier your business quantum from Nashik? Business quantum in the sense value wise you want to say? Value wise. Maybe 20 million. 20 million. How much do you are going to expand now? What is your ambition? We have not decided the target of the amount or quantum, but this is local, but very nearby, the Mumbai. So we like to increase the business with the Nashik. Yes. In Mumbai we have three factories. In last two years, ASV has invested more than 450 crore. So we are expanding in a big way. So it is a very good opportunity for the suppliers in Nashik and nearby Nashik. Mumbai, Pune, Nashik, this is a very good angle, and we are focusing on Nashik supply more and more, because Nashik is very much accessible
to the Mumbai and to our factory also. So it's a very good opportunity for us to come here and review the supply base and again choose the better suppliers. So because we are ASB, if you see, ASB is more focusing on quality. It is a global leader in stretch blow molding machine. It's a global leader, I would say. And we focus more and more on quality only. Of course, cost is there, but first is quality. So that way, Japan has invested. ASB India is a 100% subsidiary of ASB Japan. It's, they are expanding in a big way. They are focusing on India as a potential country for the development and to have a good product and to export. Is there any opportunity that you are going to establish any plant in Nasik or in India? At this moment, we just constructed a new factory last year. So at this moment, we have no plan. But if we expand our business, and we would, this is, there is a possibility to plan. You will decide about Nasik? No. We have a chance, but I could not say that this is the decision. Nasik mein aisa nahi hai ki hum pehli baar aa rahe hain. We are already buying Nasik. Our supply base aata hai. And we feel it's a good supply base. Hamare apne acche suppliers hain. To uski wajah se ye jagah grow ho rahi hai. Hum last year se this year compare kare, we are expecting to grow 3 times. So hum jo buy karte hain wo yahan se wo 3 guna badhne wala hai. We see there is still very high potential growing this region. If I look at my overall purchase, I mean my pura purchase dekha, to agar hum samjhe we are buying say 100 million, we are just buying maybe 1% of it. That means 1 million. Matlab it is very less, but there is a lot of opportunity which I think yahan se hum log khareed sakte hain. Jaisa maine bola, jo humne explore kiya, humne jo buy kar rahe hain abhi, last 2 saal se humne shuru kiya hai. उसमें ऑलरेडी हम देख रहे हैं कि दिस साल इस ईयर वी विल ग्रो बाय 3%, 3 times हम ग्रो करेंगे इन नासिक इंडस्ट्री को. आप कैसे देखते हैं, आप क्या सजेस्ट करेंगे कि इस सेक्टर में काम होना चाहिए तो हम लोग इसमें और ज़्यादा ग्रो करें? नहीं, नासिक इंडस्ट्री इफ आई देखते हुए नासिक इंडस्ट्री आई थिंक दी शुड ग्रो इन दैट कोर. यहाँ पे बहुत सारे मेटल फैब्रिकेशन, मशीनिंग, कास्टिंग एंड देन अदर इंडस्ट्रीज आर ग्रोइंग वेल. आपके यहाँ इंडस्ट्री भी है okay, तो जैसा कि उनको हिसाब से देख के आई थिंक इंजीनियरिंग इंडस्ट्री पे आपको ज़्यादा फोकस रहना चाहिए, तो दैट विल बी इजी रिटेल इंडस्ट्री. लेकिन जैसे आप माल परचेस करते हो तो आप देखते हो कि ये क्वालिटी में थोड़ा ये इम्प्रूवमेंट आता है या इस सिस्टम को आप ये करते हैं? हाँ, उसके हिसाब से देखोगे तो आई थिंक वन थिंग इज यहाँ पे लोगों में एडेरेंस ज़्यादा है. क्वालिटी सिस्टम्स में भी ध्यान देते हैं एंड दे ऑल्सो अडेयर टू द कमिटमेंट. सो यहाँ पे वो क्वालिटी अच्छी है जो हमने देखी है लास्ट 2 साल से, देर इज़ इम्प्रूवमेंट. एंड मेन थिंग इज ओनर्स आर कमिटेड, ऑपरेटर्स या कंपनी ओनर्स हैं, दे आर कमिटेड टू इम्प्रूव द कस्टमर आई वुड से इंटरेक्शन. अब मेरे ख्याल से एयर कनेक्टिविटी बढ़ गई है तो इट हैज़ इंक्रीज्ड ऑल्सो देयर कनेक्टिविटी विद कस्टमर्स. Local, so I'm seeing that because I am from Ahmedabad, so I can see people traveling now. Yeah. Meeting up here, it was difficult. दो फ्लाइट चल रही हैं अहमदाबाद की, तो भी अच्छा. दो फ्लाइट चल रही हैं तो अभी सर ये आपका क्वांटम जो अभी है वो क्रोड्स में कितना परसेंट है, कितना बढ़ सकते हैं अभी? वही बोला आप, मेरा क्वांटम तो अभी देखूंगा तो इट्स नॉट इवन जस्ट 1% और 2%. जो हम मेरी ग्लोबल इंडिया की जो मैं परचेस करता हूँ बता सकते हैं कितने क्रोड्स नासिक से बिजनेस होता है? आप समझिए रफली यू कैन से वी आर बाइंग करंटली 2 crores. ओके, इस साल मेरे हिसाब से इट शुड बिकम 6 crores या 8 crores. ओके, मेरे हिसाब से तो 4 से 6 करोड़ तो बनना चाहिए, 2 से 3 गुना बनना तो ज़रूरी है. दैट इज बेसिकली व्हाट आई सी इज पूरा नाम और थोड़ा. सो आई एम बेसिकली फ्रॉम प्राणेश कुमार, आई वर्क फॉर इंग्लिश, आई लीड प्रोक्योरमेंट फॉर इंग्लिश. थैंक यू.